मॉन्सून केरळात पावलो. 1 जून या नियोजित वेळेपयलीं 8 दीस आदीं मॉन्सूनान केरळात हजेरी लायली. आयज मॉन्सून तामिळनाडू आनी कर्नाटकाच्या कांय भागांनी पावतलो. फुडल्या कांय दिसांनी मॉन्सून गोंयांत हजेरी लायतलो. एका सप्तका भितर तो देशाच्या दक्षिण आनी ईशान्येकडल्या राज्यांनी पावतलो. 4 जूना मेरेन तो पुराय देशभर हजेरी लायतलो. हवामान खात्यान नोंदयल्ल्या निरीक्षणा प्रमाण गुजरात, गोंय, महाराष्ट्र, कर्नाटक आनी केरळाच्या दर्यादेग वाठारांनी 200 मिलीमीटर पावस पडूं येता. फुडल्या 7 दिसांत या राज्यांनी उटंगाराच्या पावसाची शक्यताय आसा. मान्सूनचं आगमन आपलं केरळवरती झालेलं आहे आज 24 तारखेला. आणि मान्सूनचा जर प्रगती आणि प्रवास जर बघितला तर केरळवरती आगमन झालं. तसंच कर्नाटकाचा काही भाग आणि तिथून जर आपण बघितलं तर ती मिझोरमचा काही पण असा हा मान्सूनचा प्रवास आहे. आणि मान्सून हा म्हणजे हा एक वारेचा आपण म्हणतो. तर हे वारे एकदम स्ट्रॉंग आहेत. आणि म्हणजे जनरली आपण सगळ्यांना माहीत असतं की मान्सूनचं जनरली आगमन हे 1 जून वगैरे असतं. पण जसं एक आपलं आधी पण एक संभावना अशी होती की मान्सून यावेळी लवकर येईल म्हणून, तसा मान्सून आपल्या इथं लवकर दाखल झालेला आहे. आणखी किती दिवस लागणार गोव्यात येण्यास? जर तुम्ही आता ती आकृती जर बघितली तर त्याच्यामध्ये आपल्याला दिसून येते की कर्नाटकाला म्हणजे गोव्याच्या खालीच कर्नाटक जिथं चालू होतं तिथून मान्सून पोचलेला आहे. आणि पुढच्या 1-2 दिवसामध्ये अपेक्षित आहे. बघूया कसे वाऱ्यांचा प्रभाव वगैरे होतो. आणि जनरली आपण जसं त्याचे क्रायटेरिया सॅटिस्फाय होतील तसं आपण गोव्यावरती त्याचं कधी आगमन होईल त्याची आपण संबंधित माहिती तुम्हाला सांगतो. पण अपेक्षित 1-2-3 दिवसामध्ये होण्याची आपण अपेक्षा करू शकतो. ओके. आणि या वर्षी पाऊस एकंदर कसा असणार? म्हणजे आपण पावसाचं जे सुधारित हे असतो वितरण जे सांगतो ते मे महिन्यामध्ये आपण सांगत असतो. आणि जर ते आपण जर बघितलं तर आपण सांगितलं होतं की 105% हा पाऊस पूर्ण जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या काळामध्ये अपेक्षित आहे. हा मान्सूनचा पूर्ण काळ म्हणतो. आणि 105% होण्याची अपेक्षा आहे. ज्याच्यामध्ये 4% प्लस मायनस मॉडेल जर पकडतो तर चांगला मान्सूनचा प्रवास, चांगला मान्सूनचा पाऊस होण्याची आपण अपेक्षा करू शकतो. ब्युरो रिपोर्ट, गोमंतक टीव्ही.